Very good afternoon to everyone and welcome to this session of MDCAT. Since we are discussing about designing of machine elements, rather drawing of that machine elements so that we can represent them whenever it is required through the sketches, or whenever we require to present our idea about our concept or project. In that case, we require that. So we have been discussing this part since last 3 lectures. So just let me share the screen with you. Okay, I hope this is visible to you. And today we are going to discuss about keys. What are the keys and why it is used, how they are drawn, different types of keys that we are going to discuss. So basically, keys are the machine elements that are used to prevent relative rotational movement. Keep this in mind. This word is important. Relative rotational movement between whom? A shaft and the parts mounted on it. What are the different parts that we mount on a shaft? The first thing that we mount is a pulley. It could be a gear, it could be a wheel, or it could be coupling. Coupling part we will see in next lecture, how different types of couplings are used to connect two shafts. Okay, I consider that you know about pulley, you know about gears, you know about wheels. Okay, I'm not going into basics of these things. Just one thing we should know or we should remember is the movement, relative rotational movement. This part has to be considered very carefully. Shaft कशासाठी यूज keys कशासाठी यूज करतात? Relative rotational movement between a shaft and the parts mounted on it. हे पार्ट्स कुठले कुठले असू शकतात? एक शाफ्ट आहे, त्या शाफ्ट वरती आपण पुली माउंट करू शकतो, गियर माउंट करू शकतो, व्हील माउंट करू शकतो, कपलिंग माउंट करू शकतो. मग आता प्रॉब्लेम काय होतो? आपण फक्त असं डिझाइन केलं की त्यामध्ये कीज आणि की वे नाहीये, कीज आपल्याला माहितीच नाहीये असं कन्सिडर करा. इन दॅट केस what we will do, we will just use suppose a gear is there and we are inserting a shaft into that gear. What will happen? We will try to create the hole as per the dimensions or diameter of the shaft, right? But due to manufacturing error, manufacturing मध्ये error येत असतात. ते errors कशामुळे येतात? It could be environmental error, जसं की टेम्परेचर वाढणं कमी होणं, त्यामुळं त्या मटेरियलचं कॉन्ट्रॅक्शन होऊ शकतं, एक्सपान्शन होऊ शकतं. दुसरा केस आहे ह्युमन एरर. ह्युमन एरर म्हणजे एखादी व्यक्ती त्या मशीनवरती काम करत असेल आणि शाफ्ट मॅन्युफॅक्चर करत असेल तर त्या ठिकाणी एरर येऊ शकतो ड्यू टू निग्लिजन्स ऑर अदर थिंग्स. तिसरा एरर असतो मशीन एरर. मशीन जरी आपण एखादी व्यक्ती मशीनवरती काम करत आहे आणि ती जर ऑटोमॅटिक मशीन असेल, समजा सीएनसी टाइपची मशीन असेल, इन दॅट केस व्हॉट हॅपन्स, आपण त्याला प्रोग्राम करतो बट काही मशीन एरर्स, काही डिजिटल एरर्स असतील किंवा मेकॅनिकल एरर्स असतील, त्यामुळे सुद्धा त्या शाफ्टच्या डायमेन्शन मध्ये फरक पडतो. तो फरक असतो म्हणून तर आपण त्याला टॉलरन्स देत असतो. टॉलरन्स तुम्हाला माहिती आहे, आपण टॉलरन्स देतो वेगवेगळ्या प्रकारचे. आता आपल्याला कीज माहिती नाहीये, त्या केसमध्ये आपण आता डिस्कस करतोय की एका गिअरला आपल्याला शाफ्ट मध्ये बसवायचं. मग आपण काय करतोय, त्याचं जे डायमीटर आहे शाफ्टचं, त्याच डायमीटरचा होल आपण गिअरच्या हब मध्ये ड्रिल करतोय, तिथं तयार करतोय आणि त्याला आपण बसवतोय. ठीक आहे. आता काय होतं, जेव्हा हा गिअर आपण यूज करणार आहोत त्यावेळेस काय होतं, गिअर किंवा व्हील किंवा पुली किंवा कपलिंग हे कशासाठी असतात? तर आपल्याला काहीतरी मुवमेंट किंवा मोशन ट्रान्समिट करायची असते
फ्रॉम वन शाफ्ट टू अनदर शाफ्ट. दिस इज द बेसिक थिंग. ठीक आहे. मग जेव्हा मुवमेंट आपल्याला ट्रान्सफर करायची असते, ट्रान्समिट करायची असते, त्या केसमध्ये काय होतं, इट कम्स अक्रॉस द टॉर्क. टॉर्क जनरेट होतो तिथं. ठीक आहे. मग जेव्हा टॉर्क जनरेट होतं आणि त्याला काहीतरी रोटेशनल मुवमेंट असतं, बरोबर, क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. मग या केसमध्ये टॉर्क जनरेट झाला, रोटेशनल मुवमेंट आहे, आणि टॉलरन्स जर तुमचा व्यवस्थित नसेल तर काय होईल, तो गिअर त्या शाफ्ट वरती स्लिप होतो किंवा ती पुली त्या शाफ्ट वरती स्लिप होते. म्हणजे तो शाफ्टचं जे मोशन आहे ते काही ठराविक 1 रेव्होल्युशन पर मिनिट असं असेल, आणि तुमच्या गिअरचं किंवा पुलीचं रोटेशन 0 रेव्होल्युशन्स पर मिनिट असं होऊ शकतं ड्यू टू स्लिप. हे स्लिप होऊ शकतं, राईट, ड्यू टू व्हेरियस रिझन्स दॅट आय हॅव मेन्शन्ड अर्लियर. ठीक आहे. मग आता हा जो रिलेटिव्ह मुवमेंट आहे गिअरचा आणि शाफ्ट मध्ये, एकमेकांशी रिलेटिव्ह मुवमेंट आहे, हा आपल्याला प्रिव्हेंट करायचा, आपल्याला ते स्लिप होऊ द्यायचं नाही. सो इन दॅट केस व्हॉट वी आर युझिंग दिस कीज. समजतंय कन्सेप्ट अभिजित? Yes, sir. Okay, good. So this is the basic need or basic thing that you mention or that you remember about keys. आता कीज ज्या आहेत त्या बेसिकली 3 टाइप्स मध्ये क्लासिफाय केल्या जातात. द फर्स्ट वन इज सॅडल की, सेकंड वन इज संक की, अँड थर्ड वन इज राउंड की. ओके, 3 क्लासिफिकेशन आहेत, बट देर आर व्हेरियस अदर टाइप्स ऑल्सो. त्याच्यात सब पार्ट आहेत, ते आपण बघणार आहोत. ओके, सो लेट अस स्टार्ट विथ फर्स्ट टाइप ऑफ की. आता दिस इज अ सिंपल की. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, दिस इज अ पार्ट दॅट हॅज टू बी इन्सर्टेड ऑन दिस शाफ्ट. ठीक आहे, हा एक पार्ट आहे, हा शाफ्ट वरती आपल्याला बसवायचा आहे. तर जनरली काय करतो आपण, शाफ्ट वरती आपण की वे देतो. शाफ्ट वरती की वे असतो, आणि हा जो हबचा पार्ट आहे, सेंट्रल पार्ट आहे, ज्या ठिकाणी आपण शाफ्ट बसवणार आहोत त्या ठिकाणी सुद्धा आपण एक प्रकारचा की वे देतो, जेणेकरून ही जी की आपण डिझाईन केलेली आहे त्याची काहीतरी लेंथ असते, काहीतरी विड्थ असते, काहीतरी थिकनेस असणार आहे. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता, याला एक लेंथ आहे, एक विड्थ आहे, एक थिकनेस आहे. मग समजा याची थिकनेस जर 10 mm असेल, याची थिकनेस किंवा हाईट जर 10 mm असेल, आणि ही की आपण इथून अशी बसवणार आहोत, इकडून अशी याच्यामध्ये सरकवणार आहोत. ठीक आहे, इन दॅट केस आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हाफ ऑफ द थिकनेस शुड बी इन द शाफ्ट अँड हाफ ऑफ द थिकनेस शुड बी इन द हब. समजते? थिकनेस जर 10 mm असेल तुमच्या कीचा, तर 5 mm हब मध्ये यायला पाहिजे, 5 mm शाफ्ट मध्ये यायला पाहिजे. सो दिस इज द बेसिक प्रिन्सिपल दॅट यू शुड नो. अँड दिस पार्ट विच इज ऑन द शाफ्ट, इट इज ऑल्सो कॉल्ड एज की वे, अँड दिस पार्ट विच इज ऑन द हब इज ऑल्सो कॉल्ड एज की वे. की वे म्हणजे की इन्सर्ट करण्यासाठी बनवलेला वे, त्याला आपण की वे म्हणतो. त्या ठिकाणी आपण काय बसवणार आहोत, की बसवणार आहोत. ठीक आहे, दिस इज हाऊ बेसिकली अ की वे अँड की लुक्स लाईक. आता हे जेव्हा आपण असेंबल करू, दिस इज द आयसोमेट्रिक डिसअसेंबल्ड व्ह्यू. दिस इज द असेंबल्ड व्ह्यू. यामध्ये तुम्ही बघू शकता फ्रंट व्ह्यू आणि साइड व्ह्यू दाखवलेला आहे. इथं बघू शकता दिस इज द शाफ्ट. ओके, या शाफ्ट वरती आपण हा पार्ट, सपोज दिस इज टाइप ऑफ कपलिंग, हा कपलिंगचा पार्ट आपण याच्यावरती बसवलेला आहे, आणि या साइडनं म्हणजे तुमच्या स्क्रीनच्या लेफ्ट साइडनं आपण की इन्सर्ट केली आहे. इकडून तुम्ही डॉटेड लाईन बघू शकता इथं. तर अशा प्रकारे हे की इथं इन्सर्ट केली जाते, आणि इथं आपण सेक्शन दाखवलेला आहे, तो वरचा पार्ट आहे जो हा इथं दिसतोय. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा फ्रंट व्ह्यू मध्ये आपण की दाखवू शकतो. आता हा शाफ्टचा जो वरची लाईन जी आहे ती ऍक्च्युली
ही लाईन आहे, म्हणजे कीवेची पलीकडची लाईन. ठीक आहे. मग त्यामध्ये तुम्ही बघू शकता हाफ ऑफ द की इज इन द शाफ्ट अँड हाफ ऑफ द की इज इन द हब. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे फ्रंट व्ह्यू आपण बघू शकतो. त्याचा साइड व्ह्यू मध्ये जर आपण बघितला तर तुमचा हा जो आहे हा पार्ट सेक्शन दिलेला हा की सॉरी शाफ्ट आहे. ओके, शाफ्टचं सेक्शन आपण दाखवतो इथं, आणि हा तुमचा हब आहे जो आपण शाफ्ट वरती बसवलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता हा रेक्टँग्युलर पार्ट जो आहे दॅट इज कॉल्ड एज की. इथं पण तुम्ही ऑब्झर्व केलात तर तुमच्या लक्षात येईल की इथं हाफ ऑफ द part of the key is in the shaft and half of the key is in the hub. Okay, now let's move further. The first type of key is called as saddle key. There are two types of saddle keys. The first type is shown here. See, this is the isometric view of the saddle key. हा जो saddle key आहे यामध्ये दोन प्रकार असतात. एक हॉलो असतो आणि एक दुसरा हे असतो, प्लेन असतो. ठीक आहे. तर हा प्लेन आणि हॉलो कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवतो. इथं तुम्ही बघू शकता हा सॅडल की आहे. हा रेक्टँग्युलर की सारखाच आहे जसा पूर्वीच्या एक्झाम्पल मध्ये आपण बघितला तसाच आहे. पण यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, एक इश्यू आहे. तो कुणाला सांगता येईल का? Can you tell me that the shaft has some issue? सर स्लॉट नाहीये त्याला. Slot नाहीये, right? The slot is called as keyway. It is not having any keyway. तरी पण आपण याच्यावरती की बसवू शकतो. This is called as saddle type of key. यामध्ये फ्रिक्शन plays very important role. ठीक आहे. आपण जर त्याला स्लॉट दिला नाही आणि तरीही आपल्याला बसवायचं असेल, अशी कंडिशन असेल की शाफ्टला तुम्हाला स्लॉट द्यायचं नाहीये, कीवे द्यायचं नाहीये, हबला तुम्हाला कीवे द्यायचं नाहीये, असं तुम्ही करू शकता. किंवा अशा केसमध्ये असेल की एखादं एक्झाम्पल असं असेल की शाफ्टला तुम्ही देऊ शकता, देऊ शकत नाही आणि हबला देऊ शकता. तर अशा केसमध्ये आपण सॅडल की यूज करू शकतो. ठीक आहे. आता या ठिकाणी हा हॉलो टाईपचा सॅडल की आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल ड्रॉ करून दाखवतो. जस्ट अ सेकंड. ओके, दिस स्क्रीन इज विजिबल टू यू. पेंट हे विजिबल आहे? यस सर. येस. ओके, सो लेट मी ड्रॉ. मी फ्रंट व्ह्यू काढतो, साइड व्ह्यू काढतो त्या कीजचा. सॅडल की. This is the front view. This is the side view. This is the front view. This is the side view. Also, okay, see, this is the flat saddle key. This is called as flat saddle key. त्याचा जो बेस खालचा जो पार्ट आहे हा फ्लॅट असतो आणि तुम्ही जो शाफ्ट बनवणार आहात, लेट मी ड्रॉ इट. तुम्ही जो काही शाफ्ट डिझाइन करणार आहात तो अशा प्रकारे एक शाफ्ट असतो आणि इथं हा जो ज्या ठिकाणी तुम्ही की बसवणार आहात this part is flat. Okay,
समजते का बघा? हा जो पार्ट आहे हा फ्लॅट ठेवावा लागतो थोडासा. ओके, आणि त्या ठिकाणी तुम्ही ही की बसवू शकता. म्हणजे शाफ्ट मॅन्युफॅक्चर करताना तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागतं. दिस इज फर्स्ट केस. कुठली? फ्लॅट सॅडल की. अँड दिस इज द हॉलो सॅडल की. हॉलो सॅडल की मध्ये तुम्हाला यू डोंट हॅव टू ड्रॉ द डोंट हॅव टू यूज दिस थिंग. जस्ट तुम्हाला हे इथं बसवायचंय, कारण ह्याचा जो खालचा पार्ट आहे तो हॉलो असतो असा, म्हणजे तो शाफ्ट वरती असा बसतो. ओके, दिस इज द बेसिक डिफरन्स बिटवीन फ्लॅट सॅडल की अँड हॉलो सॅडल की. आता इथं मी रेड लाईन दाखवली आहे फ्रंट व्ह्यू मध्ये. त्याचा अर्थ काय आहे? आत एक कन्स्ट्रक्शन आहे, इथून कट केले ना, हा जो पार्ट आहे हा कट केलेला आहे. मग इथून जर आपण बघत असू तर ही एक, हा जो पॉइंट आहे इथून एक लाईन आतमध्ये आपल्याला दिसते. इट शुड बी हॉलो वन, सॉरी डॅश्ड वन. अशा प्रकारे हे दिसलं पाहिजे. ठीक आहे, समजते हे? फ्लॅट सॅडल की अँड हॉलो सॅडल की. ठीक आहे, नाउ जस्ट अ सेकंड. सो दिस इज द हॉलो सॅडल की एक्झाम्पल. आता या ठिकाणी हा जो की आहे त्या कीला 1:100 असा स्लोप दिलेला असतो. स्लोप हॅज टू बी गिवन टू धिस की लाईक 1:100. अगदी जर आपण ऑब्झर्व करत असू त्याला, अगदी केअरफुली ऑब्झर्व केलं तर आपल्याला तो स्लोप दिसतो. आणि अगदीच आपण कॅज्युअली जर बघितलं तर तो स्लोप दिसत नाही. एवढा कमी लेवलचा तो स्लोप असतो, पण तो स्लोप देणं गरजेचं आहे. बिकॉज वी हॅव टू इन्सर्ट दॅट की इन टू द हब ऑल्सो. ठीक आहे, मग तो स्लोप जो आहे तो अशा प्रकारे आपण डिनोट करतो. एक ट्रायंगल 1:100. ओके, ही की या शाफ्ट वरती ठेवायची आहे, हॉलो सॅडल की. फ्लॅट असेल तर फ्लॅट सॅडल की. इथं तुम्हाला थोडस फ्लॅटनेस दाखवावं लागतो. आता हे याच्यावरती ठेवायचं आणि हब मध्ये ते इन्सर्ट करायचं. त्या दोन्ही गोष्टी विथ की त्याच्यामध्ये इन्सर्ट करायच्या. अँड फॉर दॅट यू रिक्वायर सम प्रेशर. तुम्हाला तिथं प्रेशर द्यावं लागतं, फोर्स लावावा लागतो. आणि इंटरफरन्स फिट जसं आपण बसवतो एकमेकांमध्ये, पेन आणि तुमचं हे आहे टोपन, जसं इंटरफरन्स फिट असेल अगदी तशा प्रकारे ते फिट बसलं जातं. आता इथं तुम्ही बघू शकता की हा जो शाफ्ट आहे ह्या शाफ्ट वरती आपण कीवे दिलेला नाहीये. आपण कीवे कुठं दिलेला आहे? फक्त हब मध्ये दिलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी हा जो पार्ट आहे इथं तुम्ही बघू शकता की ही जी सॅडल की आहे ती शाफ्ट मध्ये दाखवत नाहीये. आपण फक्त हब मध्ये त्याचा वरचा पार्ट दिसतोय. हे समजत असेल असं मी अपेक्षा करतो. जर समजत नसेल तर विचारा मला लगेच. ठीक आहे, इथं बघू शकता क्लिअरली तुम्ही की की जी आहे ती शाफ्ट मध्ये कुठंच इन्सर्ट केलेली नाहीये, फक्त ती शाफ्ट वरती ठेवलेली आहे. ओके, आणि त्याला आपण इन्सर्ट केलेलं आहे हब मध्ये. दिस इज द बेसिक कन्सेप्ट ऑफ सॅडल की. देर आर टू टाइप्स ऑफ सॅडल कीज. फर्स्ट वन इज flat saddle key, second one is hollow saddle key. This you have to remember. Okay, now there is a gib head key. This is another type of key which is called as gib head key or gib headed key असंही म्हणतात. GIB, gib headed key. हा जो कीचा प्रकार आहे हा अगदी तुमच्या लक्षात येईल की किती सोपा आहे. आणि अशा प्रकारच्या की